जय महाराष्ट्र. चला आजचा ब्लॉग. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे मी आज इथं तुकाई माता मंदिरात आलेलो आहे. तर तुम्हाला इथली शूटिंग दाखवतो. हे सगळ्यात पुरातन मंदिर आहे. तुम्हाला हे इथल्या रहिवासी लोकांनुसार इथली गावकरी लोक हे सांगतात की हे मंदिर 5 पांडवाच्या काळातलं मंदिर आहे. हे तुम्हाला मी लोकेशन दाखवतो. बघा कसं आहे. तुकाई माता मंदिर आहे. तर हे विठ्ठल रुक्माईची हे मूर्ती आहेत. इथं गणेशजीची मूर्ती आहे आणि इथं भैरवनाथ आणि तुकाई मातेची मूर्ती आहे. पण आता लॉकडाऊन असल्यामुळे हे दरवाजा बंद आहे. तर आतलं हे एकदम पुरातन काम आहे, दगडी काम. हे इथल्या रहिवासी लोकांनुसार म्हणतात की हे 5 पांडवाच्या काळातलं हे पूर्ण दगडात काम आहे. तर बघा हे नक्षीकाम भरपूर छान आहे.